153 क्रमांक चेस नंबर आपले व्यवस्थित लावायला पाहिजे होते. आपण 10 किलोमीटर करता शेवटच्या राऊंड करताना होता ते खेळ. ऍथलिक्स एवढ्या थंडीत कपडे काढून लावतोय तो ऍथलिक्स. त्याचा चेस नंबर दिसत नाहीये. पण 10 9 2 स्टार्ट. आता सर्व ऍथलीटनी बक्षीस समारंभात दोन तिने पूर्ण केलेली रेस. अभिनंदन आपलं. 4-0-0-2 सूरज ऍथलीटला घेऊन निघतो. ए वो गाड़ी वन 27 10 किलोमीटर अंतर आपण पूर्ण केलेलं आहे. आपलं अभिनंदन पहिले ऍथलीट. ए वो गाड़ी वन 27 10 किलोमीटर अंतर आपण पूर्ण केलेलं आहे. आपलं अभिनंदन पहिले ऍथलीट. क्या बात है, बढ़िया. माझं नाव पूनम रामवाणी. मी 10 किलोमीटर मध्ये केडा भाती औरंगाबाद या टीम मध्ये फर्स्ट आलेली आहे. 10 किलोमीटरचा एक्सपिरियन्स मला खूप छान वाटलं पळून. आणि सगळ्यांचे धन्यवाद करते. केडा भाती कुठून आलात आपण? औरंगाबाद. मी प्रल्हाद रामसिंग नावात राहणार औरंगाबाद. मी औरंगाबादच्या खेळाडू असून मी इथं मला श्री अनिल निळे सर आणि डी के सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी ट्रेनिंग करत आहे. फार चांगल्या प्रकारचे यांच्याकडे आम्हाला प्रशिक्षण दिला जातो. आता सध्या आम्ही जिल्हास्तरीय क्रॉस कंट्रीमध्ये प्रथम स्थान पटकावलं आहे. तरी आता राज्यस्तरीय होणाऱ्या सांगली येते 26 तारखेला आम्ही त्याची तयारी चांगला एक हप्ता आहे आज आमच्याकडे त्याची तयारी करून आम्ही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मेडल करू हे आमची फुल कॉन्फिडेंटली आहे. बघू आता काय होतं. तुम्ही आज 10 किलोमीटरची स्पर्धा जिंकलेली आहात, आपल्याला कसं वाटतं? 10 किलोमीटर स्पर्धा आमचं तर कंटिन्यूचा सराव असतो म्हणून ही खूप छान प्रकारे एक नॉर्मली आमची रेस झाली. एवढं काही कॉम्पिटिशन नव्हतं इथं. आता आम्ही राज्यस्तरीय लेवलला चांगलं कॉम्पिटिशन करू आणि नॅशनल लेवलला चांगलं कॉम्पिटिशन करून एक मेडल प्राप्त करू. औरंगाबाद पहिलंच मेडल देऊ याची इच्छा आहे आम्हाला. या अगोदर कोणत्या कोणत्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे आपण? आतापर्यंत 49 असे कॉम्पिटिशन मी पळालेलो आहे. काही हाफ मॅरेथॉन, काही क्रॉस कंट्री. मागच्या वर्षी क्रॉस कंट्री पळालो, त्याच्या मागच्या वर्षी क्रॉस कंट्री पळालो. मध्ये कोविडच्या मुळे ब्रेक झाला थोडा. आता पुन्हा आता लगेच लास्ट वीक संडेला मी लोकमत. गेल्या 2 वर्षानंतर अशा स्पर्धा सुरू होत आहेत, आपल्याला कसं वाटतात? ऍक्च्युली गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या काळामध्ये खूप स्पर्धकांचं नुकसान झालेलं आहे. तरी पण आता सुरू झालेले आमचे डी के सर आणि अनिल निळे सर यांच्या मार्गदर्शनाने यांनी पुन्हा एकदा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री घडून आणली. त्यांचे खूप आभार आहे. असेच पुढे चालून पण असेच जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री आयोजन होईल. खूप चांगल्या प्रकारचं राज्यस्तरीय आमची औरंगाबाद जिल्हा टीम राज्यस्तरीय सांगली प्रदर्शन करेल. आपली काय इच्छा आहे? माझं तिथं मेडलसाठी मी जाणार आहे. फर्स्ट मेडल करण्यासाठीच मी स्ट्रेटसाठी पळणार आहे. तिथं औरंगाबादला मेडल देईल पक्का. भारतासाठी आता माझं नेक्स्ट टार्गेट 2024 ऑलिम्पिकसाठी मी तयारी करत आहे. याच्यानंतर मी फुल मॅरेथॉन करणार आहे 42 किलोमीटर आणि मुंबईला मी 42 किलोमीटर पळणार आहे.